नमस्कार, मी उमा मांडगावकर गोडवामध्ये आपल्या सर्व खवय्यांचं खूप खूप स्वागत करते। आज आपण बघणार आहोत भोपळी मिरचीचं पंचामृत। तर चला बघूया त्याच्यासाठी काय काय साहित्याची गरज आहे। आपण या आकाराच्या 2 भोपळी मिरच्या इथे बारीक चिरून घेतले, सुकं खोबरं किसून घेतले, थोडासा गरम मसाला, साखर, मीठ, भाजलेले शेंगदाणे, मोहरी, हळद, मेथी, हिंग, थोडेसे काजूचे तुकडे, मिरची पूड आणि चिंच। आता आपण सर्वात प्रथम पंचामृताला जे वाटप लागणार आहे ना ते भाजून घेऊया। त्यासाठी आपल्याला आपण गरम मसाला घेतलाय, ह्याच्यामध्ये मी 1 लवंग, 2 मिरी, 3-4 मेथीचे दाणे, थोडासा दालचिनीचा तुकडा आणि अर्धा चमचा धणे घेतलेले आहेत। 3 चमचे सुकं खोबरं भाजून किसून घेतलंय आपण आणि थोडा हिंग, तेल। तर आपण वाटपाचं भाजून घेऊया थोडं। आता आपण 2 चमचे तेल घालूया याच्यामध्ये। तेल थोडंसं तापलं की हा गरम मसाला घालायचा। गरम मसाला थोडासा लाल झाला आणि गरम मसाला आहे ना आपण जास्त नाही घ्यायचा आहे, आपल्याला थोडंसं पंचामृताला ना गरम मसाल्याचा थोडा स्वाद हवा आहे, त्याचा उग्रपणा आपल्याला नको आहे, म्हणून मी अगदी हलका गरम मसाला घेतला। हा बघा, आता हा गरम मसाला थोडासा भाजत आलेला आहे, तर आपण त्याच्यामध्ये सुकं खोबरं घालून घेऊया। आता हे सुकं खोबरं आपण छान लाल रंगावर भाजून घेऊया। आता हे छान परतून घेतलं आपण। आता आपल्याला हे काढायचं आहे। हे काढायच्या आधी ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हिंग घालायचा आणि परत एकदा परतून घ्यायचं। आता हे आपलं वाटप झालेलं आहे। आता आपण हे थंड झाल्यावर छानशी वाटून घ्यायचं आहे। आता हे वाटप आपलं छान गार झालेलं आहे, तर आपण हे आता मिक्सरमध्ये वाटून घेऊया। हे बघा, हे वाटप आपण खोबरं, सुकं खोबरं आणि होतं ते घातलं। आपण ह्याच्यात 2 चमचे भाजलेले शेंगदाणे घातलेले आहेत आणि ही आपली आवळ्या एवढी चिंच ही ह्याच्यात घालायची। थोडंसं पाणी घालायचं, जास्त नाही। हे आपण जाडसर वाटून घेऊया। हे बघा, आपण मगाशी मी दाखवल्याप्रमाणे आपण हे सगळं वाटप छान थोडं थोडं पाणी घालून वाटून घेतलंय आणि हे साधारणतः एवढं जाड असलं पाहिजे। हां, एवढं तुम्ही वाटून घ्या। आता आपण पंचामृत फोडणीला घालूया। ह्याच्यासाठी आपल्याला 2 चमचे तेल, जास्त तेल नाही घालायचं याला, कारण ह्याच्यामध्ये सुकं खोबरं आहे, शेंगदाणे आहेत, त्याच्यामुळे त्याचं तेल उतरतंच। तर आपण थोडं बेतानेच तेल घालायचं याच्यामध्ये। तेल थोडंसं तापायला द्यायचं आहे। तेल तापलं की आपण ह्याच्यामध्ये 3-4 मेथीचे दाणे घालायचे फोडणीला। 5-6 मेथीचे दाणे घातले आहेत आपण आणि 1 चमचा मोहरी घातली। मोहरी तडतडायला द्यायची आहे आणि मेथीचे दाणे पण थोडेसे लाल व्हायला द्यायचे। हे बघा, मेथी छान तडतडली आहे, मेथीचे दाणे सुद्धा लाल होत आहेत। थोडी तडतडली की मेथी आणि मोहरी की त्याचा स्वाद सुंदर लागतो। ह्याच्यामध्ये आता आपण तडतडून झालंय, आता आपण ह्याच्यामध्ये अर्धा चमचा गॅस बारीक करायचा आहे आणि अर्धा चमचा हिंग घालायचा आहे।
हिंग घातल्यावर लगेचच ह्याच्यावर आपण भोपळी मिरची घालायची. ह्या भोपळी मिरचीच्या बिया मी काढून घेतल्या आहेत आणि बिया काढून ह्याचे तुकडे केले. छान परतून घ्यायचे भोपळी मिरची ह्याच्यावर. हिंगाचा सुंदर वास येतोय, छान एकदम खमंग वास येतोय याचा. मेथी आणि हिंग ते कॉम्बिनेशन एकदम छान लागतं. त्यामध्ये हळद घालून घेऊया, अगदी पाव चमचा. मिरची पूड 1 चमचा. मीठ चवीप्रमाणे. आणि परत जरा परतून घेऊया. गॅस थोडा मध्यमच ठेवायचा आहे. भोपळी मिरची आपल्याला एकदम शिजवायची नाही आहे भाजीसारखी. ती थोडीशी करकरीत राहिली तर खाताना जास्त छान वाटते ती. त्यामुळे ती थोडीशी अशी करकरीतच ठेवायची आपल्याला. त्याच्यामध्ये आपण काजूचे तुकडे घालूया. हे तुमच्या आवडीवर आहे किती काजू. ह्याच्यामध्ये मनुकाही तुम्ही घालू शकता, खजूर घालू शकता, जसं तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे. मी फक्त काजू घातले. शेंगदाण्याचा कूट आपण घातलेलाच आहे. जर तुम्हाला काजू नको असतील तर अख्खे शेंगदाणे भाजलेले थोडेसे जाडसर ठेवून तुकडे करून तेही आपण याच्यात घालू शकतो. आपण 1-2 मिनटं ह्याच्यावर झाकण ठेवूया, अगदी 2 मिनटं. फक्त थोडी वाफ येऊ दे ह्याला. हे बघा, मिरची आपली परतून झालेली आहे आणि छान ती शिजली आहे. आपण 2 मिनटं झाकण ठेवलं होतं. आता आपण ह्याच्यामध्ये हे वाटप घालून घेऊया. वाटप घातलंय आपण. गॅस थोडा मोठा करूया आता आणि ह्याच्यामध्ये साखर घालू. एवढ्या ह्याला साधारणतः 4 चमचे साखर पुरेशी आहे. हे थोडंसं आंबट गोडच असतं. चिंच साखरेचं प्रमाण तुम्हाला चवीप्रमाणे कमी जास्त करायचं आहे तर करू शकता. आता ही साखर विरघळेपर्यंत आपण हे ठेवायचं आहे आणि साखर विरघळल्यावर गॅस बंद करायचा आहे. अशा रीतीने आपलं हे भोपळी मिरचीचं पंचामृत तयार आहे. ही रेसिपी तुम्ही घरी करून बघा आणि जर तुम्हाला ही आवडली तर कमेंट्सद्वारे मला कळवा. आणि असंच आपण परत भेटूया नवीन एका रेसिपी बरोबर. आणि हो, तुम्ही जेव्हा कुठलाही पदार्थ कराल पण त्याच्यात प्रेमाचा गोडवा घालायला विसरू नका. बाय.